श्रोतो नमस्कार, मी जयंत ठोंबरे आपल्याशी बोलतोय विल्मिंग्टन नॉर्थ कॅरोलायना US वरून। जगातल्या सर्व श्रोत्यांना माझं विनम्र अभिवादन। श्रोतो, कॉलेजच्या ग्रुपवर एक छानसा मेसेज आला, खास तो आपल्यासाठी। ही गोष्ट चार जीवलग मित्रांची, जे एकाच शाळेमध्ये जुन्या SSC पर्यंत शिकले। त्या शहरामध्ये श्रीमंतांचं एक अलिशान असं हॉटेल होतं आणि ते हॉटेल त्या कॅम्पमध्ये एकमेव हॉटेल होतं। त्याची चर्चा त्यांच्याही कानावर आली होती। तिथला चहा देखील त्यावेळेस 10 रुपयाला मिळत असे, जेव्हा अमृततुल्य बाहेर 25 पैशांना होता। SSC ची परीक्षा झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण या हॉटेलमध्ये जाऊन चहा तरी घ्यायचाच। त्यासाठी चौघांनी 40 रुपये जमवले। रविवारचा दिवस होता, 10:30 सुमारास सगळे आपल्या सायकलवरून तिथे त्या हॉटेलवर पोहोचले। तिथल्या सिक्युरिटीवाल्यानं त्यांना फाटकापाशी जाळवलं। तेव्हा चौघांनी आम्हाला आतमध्ये चहा घ्यायला जायचं आहे असं सांगितलं। तेवढ्यात तिथे एक सुटाबुटात असलेला तरुण आला, त्यानं या चौघांना आत बोलवलं। ते चौघेही गार्डन रेस्टॉरंटमध्ये बसल्यानंतर त्या तरुणानं जवळ येऊन चौकशी केली। तेव्हा प्रत्येकानं आपलं नाव सांगितलं आणि चहाची ऑर्डर दिली। एका वेटरनं चहा ट्रेमध्ये आणला आणि त्यांच्या पुढ्यात ठेवला। दिनेश, संतोष, मंदार आणि प्रसन्न या चौघांनी तो चहा घेतला आणि गप्पा मारायला सुरुवात केली। चौघांनी एकमतानं असं ठरवलं की 50 वर्षानंतर आपण याच हॉटेलमध्ये याच तारखेला एकत्र यायचं आणि त्या दिवशी सर्वात जो उशिरा येईल त्यानं या हॉटेलचं बिल भरायचं। तेवढ्यात तो सुटातला तरुण तिथं बिल घेऊन आला। त्याच्याकडे पैसे देताना दिनेशने चौघांनी ठरलेली ती गोष्ट त्याला सांगितली। त्यालाही त्याचं कौतुक वाटलं। त्याने स्वतःची ओळख करून दिली। तो म्हणला, मी कुमार गौडा, मी याच महिन्यात इथं नोकरीला लागलो आहे। 50 वर्षानंतर कदाचित मी इथे असेन तर आपण नक्कीच भेटू। चौघांचे पुढचं शिक्षण सुरू झालं, चौघेजण पांगले। दिनेशच्या वडिलांची बदली झाली त्यामुळे त्याला ते शहर सोडून जावं लागलं। संतोष पुढच्या शिक्षणासाठी काकांकडे गेला। मंदार आणि प्रसन्न याच शहरातल्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला। असं करता करता दिवस, महिने आणि वर्ष निघून गेली। त्या शहरात 50 वर्षामध्ये आमूलाग्र बदल झाला। शहराची लोकसंख्या वाढली, रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रोमुळे शहराचा चेहरामोहराच बदलून गेला। त्या कॅम्पमधलं ते जे हॉटेल होतं ते काळानुरूप नूतनीकरणानं भव्य असं झालेलं होतं। त्यासारखी इतरही हॉटेल, म्हणजे 5-स्टार हॉटेल त्या शहरामध्ये असली तरी सर्वात जुनं आणि अत्याधुनिक सोयी असलेलं हे हॉटेल त्या शहराची शान होतं। 50 वर्षानंतर ठरलेल्या तारखेला दुपारी 1 वाजता एक अलिशान कार हॉटेलच्या दारापाशी उभी राहिली। दिनेश कारमधनं खाली उतरला, काठी टेकत पोर्चमध्ये जाऊ लागला। तेवढ्यात एक टक्कल असलेला सुटाबुटातला एक लठ्ठा ऑफिसरनं दिनेशला पाहून शेक हँडसाठी हात पुढे केला। दिनेशनं त्याला निरखून पाहिलं। कुमार गौडा? कुमारनं हसून दाद दिली आणि दिनेशला घट्ट मिठी मारली। कुमारने सांगितलं की प्रसन्न सरांनी तुमच्यासाठी एक टेबल बुक केलं आहे अगदी महिन्यापूर्वीच। दिनेश मनोमन खुश होता की तो चौघांमध्ये पहिला आल्यानं आज बिल त्याला भरावं लागणार नव्हतं। तासाभरानं संतोष आला। वयोमानानुसार तो आता बुजुर्ग, म्हणजे ज्येष्ठ नागरिक दिसत होता। आता दोघेही गप्पा मारत होते, त्या दोघांची वाट पाहू लागले। अर्ध्या तासात मंदार आला। त्याच्याशी बोलताना असं समजलं की मंदार हा उद्योगपती झाला आहे। ते तिघेही शाळेच्या आठवणींना उजाळा देत होते। तिघांची नजर एकसारखी दरवाजाकडे जात होती की प्रसन्न कधी येतो आहे। तेवढ्यात कुमार आला। त्यांना ऑर्डर घेऊन सांगितलं की प्रसन्न सरांकडनं निरोप आला आहे की तुम्ही सुरुवात करा, मी येतो आहे। तिघेही 50 वर्षानंतर एकमेकांना भेटून खुशीत आले होते। चेष्टा, मस्करी, गप्पात 1 तास होऊन गेला। स्नॅक्स खाऊन झाले होते। दिनेशला 8 वाजेपर्यंत निघायचं होतं त्यामुळे त्याने जेवणाची ऑर्डर दिली। कुमार पुन्हा पुन्हा तिथे येऊन भेटून या सगळ्यांना काय हवं नको ते पाहत होता। जेवण झालं,
तिघांच्याही आवडीचा मेनू प्रसन्नाने कुमारला सांगून ठेवला होता. दिनेशने कुमारला बिल दिलं तर कुमारने बिल पेड झाल्याचं सांगितलं. प्रसन्नाने ऑनलाईन बिल पेड केलं होतं. तिघेही निघायच्या तयारीत असतानाच 8 वाजता एक अलिशान कार, त्यामधनं एक व्यक्ती उतरली आणि ती या तिघांकडे आली. तिघेही त्या व्यक्तीकडे पाहतच राहिले. तरुण वयातला प्रसन्नच त्यांच्यापुढे उभा होता. तो तरुण बोलू लागला, मी प्रसन्न यांचा, म्हणजे तुमच्या मित्राचा मुलगा. बाबांनी मला आजच्या भेटीबद्दल सांगितलं होतं, ते या दिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहत होते. गेल्या महिन्यातच ते दुर्धर आजारानं गेले. मला त्याने सांगून ठेवलं होतं की तू उशिरानं त्यांना भेटायला जा, लवकर गेलास तर मी या जगात नाही म्हणून ते दुःखी होतील आणि एकमेकांना भेटण्याचा आनंद गमावून बसतील. मला त्यांनी हे देखील सांगून ठेवलं होतं की माझ्या वतीनं तू त्यांना मिठी मार, असं म्हणून प्रसन्नाच्या मुलानं दोन्ही हात पसरले. त्या तिघांनीही त्याला मिठीत घेतलं आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्या प्रसन्नाच्या मुलाचे दोन्ही खांदे अश्रूंनी ओले झाले होते. कुमार गौडा त्या जीवलग मित्रांची गळा भेट पाहून स्वतःच्या डोळ्यातील अश्रू रुमालाने टिपत राहिला. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, सर्वांना भेटत राहा. आपले नातलग, जीवलग, मित्रमंडळींना सतत भेटत राहा. कुटुंबासहित भेटत राहा. आपले जिवंत असल्याचं सुख अनुभवा. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येकानं मैत्री जपत राहावी. गप्पा मौज मजा घेऊन जीवनाचा आनंद घेत राहावा. मैत्री हे एक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अतिशय उत्तम असं टॉनिक आहे. स्वस्थ राहा, मस्त राहा. यानंतर पुढचा कार्यक्रम ऐकायला विसरू नका. आनंदी कट्टा रेडिओ जयंतवरून. तोपर्यंत मात्र आनंदी राहा.